हाय नमस्कार माझ्या बहिणींनो भावांनो, कशा आहात तुम्ही? मस्त आहेत का? आता बघा, तुम्हाला म्हणलं होतं का नाही हा पाऊस नको आहे आम्हाला, ऐकतच नाही ना हे पाऊस. काय करावं हे वातावरण? माहिती का, हे वातावरण झालं ना आणि पाऊस आला ना, मध्ये रात्री इजा लई लवत होत्या आमच्या इकडे आणि पाऊस पण उली पडत होता. पाऊस पडला नाही, नुसते इजा लावल्या. तर बघा आता लाईटीचा कुठेतरी घोटाळा झालाय मध्ये आधीच. तर बघा का पाण्याला आम्हाला हिरलं यावं लागलं का नाही, हाय का? असं आमचा हाल होत्या तो, म्हणून मला पाऊसच नको वाटते. नाही त्या टायमालाच पाऊस येतोय. आता उन्हाळ्यात पाऊस यायची काय गरज आहे का ह्या पावसाची? सांगा बरं. आ लोकांच्या पिकांचं नुकसान आहेच. वरनं बघा आता पाऊस चालू झालाय आता बाहेर अजून. आणि काल सकाळी व्हिडिओ काढला बरं का छोटासा, आणि विहिरीवर गेलती आणि विहिरीवर पाणी आणा गेलतो सकाळी. पाणीच नव्हतं कसलंच टाकीमध्ये, आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हती, आणि 2-3 मिनटं चार्जिंग होती बरं का. तर थोडासाच विहिरीतनं खाली जर तुम्हाला 2 मिनटं बोलूच तर 2 मिनटं बी बोलली नाही मी, फक्त 44 सेकंद झाले असते मला वाटते. तर लगेच कट झालं. आणि मग 2% होती बॅटरी, पण काही ही म्हणजे व्हिडिओचं ओपनच होईना आणि व्हिडिओ चालना पण. तर असं द्या म्हणलं आता काय, नाहीतर सकाळी दाखवणार होती. आणि किती आमची तानातान झाली आज, लई पळापळ झाली. आणि आता लाईट आली बघा. हो का, ही लाईट दाखवते. ही लाईट नसली का नाही आमची लय म्हणजे लय बेजारी होती, कारण सतत आमच्या इथं पाणी असते बरं का. आणि असं पाणी नसलं का नाही मग लय बोऱ्या होतो, कारण आम्हाला सवय झाली आता. मोटर चालू केली की आमच्यात पाणी येते, सारखं लाईट असते, त्याच्यामुळे काही टेन्शनच नसते. आणि असं मध्ये आधी हे झालं की अशी बंबाबंब होती. तर असू द्या, बरं वाटायला लागलं. सकाळी पाणी घेऊन आलो, स्वयंपाक केल्याच्या नंतर लाईट आली. म्हणजे आता नाही, आता वेळ मग आज गार लागायली म्हणून म्हणजे आता स्वेटरच घातलाय बघा अंगात. तर सगळं काम हे झालं आता ओके मध्ये. तरी पाऊस यायला चालला, तुम्हाला दाखवते पाऊस. थांबा. तर ही बघा पाऊस येतोय बाहेर, हे का दिसते तुम्हाला माती ओली झालेली भाग का, थेंब पडले तर. आणि एकदम मस्त असा पाऊस यायला लागलाय. पण ही पाऊस आहे का नाही मस्त नाही बरं का, मस्त अजिबात नाही. आता मला तोंडून चुकून मस्त गेला. कसं जी माणसं घरात असतात का नाही त्यांना मस्त वाटतंय, म्हणजे शेतकरी आहेत का नाही त्यांच्यासाठी ही पाऊस एकदम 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 बेकार आहे. आणि असा नासाडीचा पाऊस नसायला पाहिजे. आणि एकदम म्हणजे कसं आहे, शेतकऱ्याच्या आता पिकं पाणी काढायला आले तर का ह्या पावसानं असा घाणा घातलाय ह्या असा. हे असल्या पावसात माणसं ज्वाऱ्या काढते ती, गहू काढते ती. आणि द्राक्षाच्या पिकाचं तर भरपूर नुकसान आहे. आंब्याचा मोहर गळणं यालाही कारणीभूत पाऊस आहे. आता शेतकऱ्यांना कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, आता वरच्याच्याच हातात आहे. परमेश्वराच्या पुढं आणि निसर्गाच्या पुढं कुणाची बोलती बंद आहे सगळ्यांची. तर असं दे दाखवला आता पाऊस तुम्हाला. नाही तर म्हणताल ताई खोटं बोलती, पाऊस नाही काय नाही. तर पाऊस यायला लागलाय खरंच. आणि अजून वातावरण पण एकदम बदललंय, कुठं कुठं पाऊस पण झालाय. पण कालच्यापर्यंत नव्हता आमच्या पुढं, आज आलाय. हो काही पार दिसते का ही. तर कार बी लागतं या. तर बघा आली मी घरात. मी पण कपडे पण मी आज घरातच वाळाय घातले, तर कारण बाहेर अशी परिस्थितीच नाही की कपडे सुद्धा वाळतील म्हणून, गॅरंटी कमी आहे. तर मी घरातच कपडे टाकलेत वाळायला. का अशा दोऱ्या बांधल्या त्या आणि इथंच टाकले तर मध्ये. आणि बघा सगळं काम झाले माझं आज एकदम ओके मध्ये, आहे का. इथं पाणी भरून ठेवत असते मी आणून बाहेरचं, कारण हाती धुवायला लागतंय. इथं भांडी पण घासून झालेत मस्त सगळं. याचं आमचं छोटंसं घर आहे माझं, आणि आहे तेच बंगला आहे म्हणायचं, आहे का नाही. लय मोठ्याची अपेक्षा करून केली का नाही मग मिळत नाही. त्याच्यामुळं जे आहे त्यात समाधान. आणि होईल एक ना एक दिवस आपलं बी होईल, आहे का नाही. आणि आमची इकुलती एक कोंबडी दाखवत तुम्हाला. ही बघा इकुलती एक कोंबडी आमची एकच आहे, ठीक आहे. सतत असते बरं काही माझ्यापाशीच असती बसलेली. मी दिवाणवर जरी बसली का नाही, मी तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवीन. मी दिवाण जरी बसली का नाही तर माझ्या शेजारी येऊन बसती. आणि सगळं सारखं स्वयंपाक ही करायला तरी माझ्यापाशी असती. खायला ही लई लेकराच्या वरचं काम आहे तिचं. तर एकच राहिली त्याच्यामुळे जरा तिला माणसाची जास्त माझा लळा लागलाय. तर असं द्या, घरात असते संध्याकाळी आम्ही तिला बाहेर नाही ठेवत, घरात असते बसायला. आणि काही नाही, आता शेंगदाण्याचं संध्याकाळी आता लाडू करायचे तर ते पण दाखवते तुम्हाला. तर असू द्या, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.